नमस्कार. प्रुडंट मिडियाच्या आयच्या खाशेली कार्यावळीन आमच्याबरोबर आसात डॉक्टर अनुपमा बोरकर आणि त्यो आसात मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट अँड हिमॅटॉलॉजिस्ट. आणि आयचो जो आमचो विशय आसा तो म्हणजे एक तसो पळोवपाक एक गंभीर विशय म्हणजे कॅन्सर हें एक अशें दुयेंस जे दुयेंसाचें नांव आयकून खंयचोय मनीस तो खंयच्याय स्तरावलो आसूं म्हणजे तो स्वता दोतोर आसूं किंवा तो पेशंट आसूं किंवा खंयच्याय स्तरावलो मनीस तो म्हणजे एक भिता. कारण कॅन्सर हें नांवच आजकाल अशें जालां की आमच्या मनशान मनान एक भंय निर्माण जाला. पण आज जे तंत्रगिन्यान बदलता, आज जी वैजकी मळार उत्क्रांती जाल्या, इवोल्यूशन जाला आणि रेवोल्यूशन अशें म्हणूं येता की हाचो बरोचसो फायदो हांव अशें म्हणना की 100% लोक बरे जावं शकता, पण बरोचसो फायदो आमच्या लोकांक जावं शकता. आणि ह्या एका गंभीर विशयाची वळख लोकांक जावची म्हणून मुद्दाम मुजरत आमचे बरोबर आसात बॉम्बे हॉस्पिटलांतले तज्ञ दोतोर. तांचें स्पेशलायझेशन जे आसा ते म्हणजे ल्हान भुरग्यांचे म्हणजे कॅन्सर ताचे मॅनेजमेंट हाचे विशीं तांचो खूब विशय अभ्यास आसा आणि खूप अनुभव आसा. जरी ते वयान ल्हान दिसले तरी. डॉक्टर अनुपमा, नमस्कार. नमस्कार. जेव्हा आपण सुरुवात करतो की आपलं म्हणजे एक सर्वसामान्य माणूस कुठलाही कॅन्सर हा शब्द किंवा कर्करोग हा शब्द ऐकल्याबरोबरच गर्भगळीत होऊन जातो. तरीसुद्धा जेव्हा आपण ह्या विषयाकडे आज नवीन म्हणजे बदलत्या दृष्टिकोनातलो किंवा आपण जेव्हा बदलते आपले मेडिकल लाईन ऑफ मॅनेजमेंट किंवा ट्रीटमेंट किंवा सर्जिकल रेव्होल्यूशन किंवा इव्होल्यूशन हा जर म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. तर त्याची थोडीशी लोकांना ओळख व्हावी म्हणून हा आजचा आपला कार्यक्रम. मला सांगा, जेव्हा आपण कॅन्सर असं म्हणतो किंवा कर्करोग त्याची व्याख्या तुम्ही कोणत्या शब्दात कराल? कॅन्सर किंवा कर्करोग म्हणजे ॲबनॉर्मल अनकंट्रोल्ड ग्रोथ ऑफ सेल्स. तर आपल्या शरीरात जे सगळे ऑर्गन्स असतात म्हणजे रक्त, ब्लड, लिम्फ ग्लँड्स आणि सगळे सॉलिड ऑर्गन्स, लिव्हर, लंग, किडनीज, हार्ट, ह्या प्रत्येकात काही पेशी असतात की ज्या नॉर्मली वाढतात आणि त्यांची जी ग्रोथ असते ही कंट्रोल्ड ग्रोथ असते. आणि आपल्या शरीरात एक बॅलन्स असतो की जे सेल्स एजेड असतात, की जे सेल्स काम करत नाहीत ते मरतात आणि नॉर्मल सेल्स वाढतात अँड देर इज अ बॅलन्स मेंटेन. जेव्हा हा बॅलन्स बिघडतो आणि ॲबनॉर्मल अनकंट्रोल्ड ग्रोथ एखाद्या अवयवात पेशींची होते त्याला कॅन्सर म्हणतो. तर तो ब्लडमध्ये असू शकतो, लिम्फ ग्लँड्समध्ये असू शकतो किंवा कुठच्याही सॉलिड ऑर्गनमध्ये असू शकतो. आणि जेव्हा सुरुवात नेहमी एका पेशीहून होते, 1 सेल डिवाइड्स टू फॉर्म 2, 2 बिकम 4, 4 बिकम 8. नॉर्मली आपली जी इम्युन सिस्टीम असते ती कंटिन्युअस सर्वेलन्स करत असते, देखरेख करत असते. आणि कुठेही शरीरात अशी ॲबनॉर्मल ग्रोथ वाढायला लागली की ती इम्युन सिस्टीम तिकडे जाऊन त्याला अटॅक करून ते डिस्ट्रॉय करते. पण जर हे झालं नाही, जर ही ग्रोथ इम्युन सिस्टीमला कंट्रोल करू शकता आली नाही तर ती वाढत जाते आणि मग त्याचं जे मॅनिफेस्टेशन होतं त्याला कॅन्सर म्हणतो. सुरुवातीला तो नेहमी एकाच अवयवात असतो आणि काही काळानंतर रक्तपेशीतून ह्या कॅन्सरच्या पेशी पसरून दुसऱ्या अवयवात जाऊ शकतात. जसं की जर ब्रेस्टमध्ये असेल तर काही काळानंतर त्या ब्लडमधून स्प्रेड होऊन लंग्समध्ये जाऊ शकतात, लिव्हरमध्ये जाऊ शकतात, ब्रेनमध्ये जाऊ शकतात. त्याला आम्ही मेटास्टेसिस म्हणतो. म्हणजे इट स्प्रेड्स फ्रॉम वन ऑर्गन टू डिस्टंट ऑर्गन्स. So it doesn't remain confined to that particular organ, but it can spread anywhere in the body. Correct. So मला सांगा डॉक्टर, जेव्हा इफ यू सी म्हणजे आय डोंट नो म्हणजे इज इट बिकॉज ऑफ द अवेअरनेस म्हणून की काय, पण इफ यू गो टू सी स्टॅटिस्टिक जर आपण बघितलं तर थोडंसं म्हणजे देर इज अ इन्क्रीज म्हणजे इन्सिडन्स जो आहे म्हणजे त्याचं प्रमाण जे आहे ते वाढत आहे. म्हणजे ते तुम्हाला असं का असं वाटतं? म्हणजे इज इट रिअली इन्क्रीज इन द इन्सिडन्स ऑर इज इट बिकॉज ऑफ द अवेअरनेस ऑर वी आर टेकिंग म्हणजे रजिस्ट्री म्हणा किंवा त्यामुळे आपलंच एक नोटिंग. कारण आधी काय होतं की सम पीपल्स टू डाय बट वी वर नॉट अवेअर ऑफ एक्झॅक्टली वॉट ही वॉज सफरिंग फ्रॉम. बट विथ द प्रेझेंट अवर रजिस्ट्री म्हणा किंवा आपली जी काही रेकॉर्ड सिस्टम आहे मेडिकल रेकॉर्ड सिस्टम त्याच्या आधारे कधी होत असेल. बट व्हॉट इज युअर वर्शन अँड व्हाय दॅट इज इन्क्रीज इफ ॲट ऑल इफ देर इज अ इन्क्रीज इन इन्सिडन्स? येस. सो कॅन्सर टू सम एक्सटेंट इज अ लाईफस्टाईल डिझीज. म्हणजे जे आपण एन्व्हायरमेंटल फॅक्टर्सला एक्सपोज असतो त्याच्यात बरेच कार्सिनोजेन्स असतात. आता काही जे लाईफस्टाईल फॅक्टर्स आहेत की ज्याच्यामुळे कॅन्सर होऊ शकतो ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टोबॅको. टोबॅको कुठच्याही प्रकारे जर त्याचं सेवन झालं, वेदर इट इज सिगरेट, बिडी, नॉन स्मोकिंग टोबॅको जसं गुटखा, च्युएबल टोबॅको. टोबॅको इज वन ऑफ द बिगेस्ट कॉजेस ऑफ कॅन्सर. अल्कोहॉल किंवा दारू पेली जर ती इफ इट इज इन लिमिटेड व्हॉल्यूम्स इट डज नॉट अफेक्ट, बट एक्सेसिव्ह अल्कोहॉल कॅन कॉज लिव्हर कॅन्सर अँड सम अदर कॅन्सर्स. त्याचप्रमाणे रेड मीट, जे वेस्टर्न पॉप्युलेशनमध्ये रेड मीट कन्झम्पशन खूप जास्ती असतं. इंडियात आपण तेवढ्या प्रकारे रेड मीट खात नाही,
परंतु आपण आता वेस्टर्नाइज कल्चरला प्रेफरन्स प्रेफरन्स द्यायला लागतो. वी आर एपिंग द वेस्ट, सो देर इज इन्क्रीज कन्झम्पन ऑफ रेड मीट अँड दॅट इज क्लिअरली रिलेटेड टू कोलॉन कॅन्सर, की इंटेस्टाईन्सचा जो आतड्यांचा कॅन्सर असतो तो वाढू शकतो. ह्याचप्रमाणे लेट मॅरेज लिडिंग टू लेट फर्स्ट प्रेग्नन्सी, प्रोलॉंग्ड ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल, म्हणजे 7, 8, 9, 10 वर्ष ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह कंटिन्युअसली घेतली, ह्या काही कारण आहेत की ज्याच्यामुळे ब्रेस्ट कॅन्सरचा इन्सिडेन्स वाढू शकतो. सिमिलरली सर्वायकल कॅन्सर, की जे गर्भाशयाचं तोंड असतं सर्विक्स, तर व्हेरी अर्ली ऑनसेट ऑफ सेक्शुअल ॲक्टिव्हिटी, मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स, त्याच्यामुळे HPV इन्फेक्शन होऊ शकतं आणि त्यामुळे सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण वाढू शकतं. तर ह्या सगळ्या लाईफस्टाईल रिलेटेड फॅक्टर्स आहेत की त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढू शकतं. परंतु तुम्ही म्हणालात ते अगदी बरोबर आहे की आपले अवेअरनेस वाढलेला आहे, कम्युनिटीमध्ये स्क्रीनिंग वाढलेलं आहे, आपलं कॅन्सर डिटेक्ट करायचे आमचे जे डायग्नोस्टिक टूल्स आहेत ती आता खूप ॲडव्हान्स्ड आणि सॉफिस्टिकेटेड आहेत. तेव्हा एक 20 वर्षापूर्वी जे बरेच आजार अनडायग्नोज्ड डेथ्स होत होत्या त्या आता आपल्याला कळतंय की ते अंडरलाईन कॅन्सर होऊन त्या कॉम्प्लिकेशननी पेशंट्स आले. सो इट इज इन्क्रीजिंग, वन बिकॉज ऑफ लाईफस्टाईल फॅक्टर्स अँड सेकंड बिकॉज ऑफ बेटर डिटेक्शन. करेक्ट. डॉक्टर, आता लेट्स कम टू म्हणजे अतिशय तुमचं म्हणजे तुमचं खास असं सब्जेक्ट म्हणजे बेसिकली किमोथेरपी. किंवा सिन्स यू आर मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट, तुमचा जो म्हणजे तुमचा आउटलुक असेल तो ॲज फार ॲज पॉसिबल, किंवा खरं म्हणजे पेशंटला तसं बघितलं तर कुठल्याही माणसाला ऑपरेशन म्हटलं की भीतीच वाटते, पण मेडिसिन म्हणतानाही काही औषधांची भीती वाटते, स्पेशली व्हॅन वी टॉक अबाउट किमोथेरपी अँड व्हॅन वी आर टॉकिंग अबाउट द कॅन्सर ॲज अ होल. कारण त्याचे बरेचसे साईड इफेक्ट असतात, त्याचे काहीतरी गुणधर्म आहेत, त्यांचे फायदेही आहेत. बट व्हॅन वी लुक इन अ ब्रॉडर एस्पेक्ट, म्हणजे थोडंसं विषयाला सुरू करताना आपण सांगूया की व्हॉट यू मीन बाय किमोथेरपी, म्हणजे किमोथेरपीत नक्की आपण काय केलं जातं. कारण हा शब्द त्यांच्या मग परवलीचा शब्द होतो, बट समटाईम दे आर ऑल्सो नॉट एक्झॅक्टली अवेअर लाईक व्हॉट इज गोइंग टू बी लाईकली नेक्स्ट कोर्स ऑफ मेडिकेशन. सो किमोथेरपी म्हणजे ती औषधं, ऑल दोज ड्रग्स विच किल कॅन्सर सेल्स. तर आपल्या शरीरातल्या ह्या ज्या कॅन्सरच्या पेशी असतात की ज्या ॲबनॉर्मली वाढत चालल्या आहेत, त्या वाढणाऱ्या पेशींना मारणारी जी औषधं असतात त्यांना आम्ही ॲज अ ग्रुप किमोथेरपी म्हणतो. आता ह्यातली काही औषधं असतात की जी इंजेक्शननी वेनमध्ये दिली जातात, काही असतात की जी मसलमध्ये इंजेक्शन दिली जातात, काही असतात की जी ओरल टॅबलेट फॉर्ममध्ये अवेलेबल आहेत, आणि काही असतात की ज्या ठिकाणी कॅन्सर आहे तिकडे टार्गेट करून दिली जातात. जसं ओव्हेरियन कॅन्सर असेल तर आम्ही पोटाच्या आतमध्ये इंट्रापेरिटोनियल किमोथेरपी देतो, किंवा कधी कधी ल्युकिमियामध्ये ब्लड कॅन्सर ब्रेनमध्ये स्प्रेड होऊ नये म्हणून आम्ही मणक्याच्या हाडात सुई घालून तिथे इंजेक्शन देतो. तर अशी किमोथेरपीची मेडिसिन्स जी आहेत ती वेगवेगळ्या पद्धतीने ॲडमिनिस्टर केली जातात, आणि प्रत्येक आजाराचं एकदा डायग्नोसिस झालं कॅन्सर आणि त्याचं स्टेज काय आहे की एक प्लॅन बनवला जातो प्रत्येक पेशंटसाठी. कारण किमोथेरपी इज वन मोडॅलिटी ऑफ ट्रीटिंग कॅन्सर. बाकीच्या 2 मोडॅलिटीज आहेत त्या सर्जरी आणि रेडिओथेरपी. तर वेगवेगळे कॅन्सर्स वेगवेगळ्या रिस्पॉन्सेस देतात ह्या 3 मोडॅलिटीजना. बरोबर. आता जर ब्लड कॅन्सर्स असतील जसे ल्युकिमिया, लिम्फोमा, मल्टिपल मायलोमा, हे ब्लड कॅन्सर्स आहेत, तर ह्यांची ट्रीटमेंट प्रिडॉमिनंटली किमोथेरपीने केली जाते. ह्याच्यात रेडिएशन आणि सर्जरीचा खूप कमी रोल आहे. से 90% ट्रीटमेंट विल बी विथ किमोथेरपी. पण जे सॉलिड ऑर्गन कॅन्सर्स असतात जसं लंग कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर, ओव्हेरियन कॅन्सर, पॅनक्रियास कॅन्सर, ह्याच्यामध्ये आम्ही 3ही मोडॅलिटीज वापरतो. आणि पेशंट जेव्हा डायग्नोज होतो तेव्हा कुठची स्टेज आहे, अर्ली स्टेज आहे का लेट स्टेज आहे, त्याप्रमाणे आम्ही त्याचा सिक्वेन्स ठरवतो. की जर ब्रेस्टमध्ये नोड्यूल असेल आणि जर बायोप्सीमध्ये कळलं की तो कॅन्सर आहे, तर छोटं नोड्यूल असेल तर युजली सर्जरी केली जाते, मग ते स्टडी केलं जातो, आणि मग त्याप्रमाणे आम्ही ठरवतो की किमोथेरपी द्यायची की नाही, की किती सायकल्स द्यायची, रेडिएशनची गरज आहे की नाही, त्याच्यानंतर हॉर्मोनच्या टॅबलेट्स किती वर्ष द्यायच्या. परंतु जर तोच ब्रेस्ट कॅन्सर जर डायग्नोज होताना बराच मोठा असेल, जसं 5-6 सेंटीमीटरची गाठ असेल, काखेतल्या गाठी वाढलेल्या असतील, तर मग आम्ही आधी किमोथेरपी देतो. आधी किमोथेरपी 6 सायकल्स किंवा 8 सायकल्स देऊन ती गाठ श्रिंक होते आणि मग ऑपरेट करता येतं, की ऑपरेशन सोपं पण होतं आणि त्याच्यातून कम्प्लिटली काढलं जातं. हां, सो रिडक्शन ऑफ द ट्युमर किंवा. त्याचप्रमाणे जर खूप ॲडव्हान्स स्टेजमध्ये असेल कॅन्सर, डायग्नोसिसच्या वेळेला जर स्प्रेड झालेला असेल, स्टेज 4 असेल, तर युजली स्टेज 4मध्ये पेशंटना क्युअर करणं कठीण असतं, पण आपल्याला चांगला कंट्रोल येऊ शकतो.
तर त्यावेळेला आम्ही किमोथेरपीचा उपयोग करतो, कारण जर स्प्रेड झालेला असेल तर तुम्ही 4, 5, 6 ठिकाणी तर सर्जरी करू शकत नाही. बरोबर. मग अशा वेळेला किमोथेरपीची इंजेक्शन्स दिली जातात की जेणेकरून पेशंटचा लाईफस्पॅन आपण कदाचित वाढवू शकणार नाही बरोबर. ॲडव्हान्स स्टेजमध्ये, बरोबर. पण जे काही त्यांचं आयुष्य उरलं आहे त्या आयुष्यामध्ये आपण त्यांचे सिम्पटम्स कंट्रोल करून त्यांना रिलीफ देऊ शकतो. Correct. सो ट्यूमर इज कंट्रोल्ड, पेशंट गेट्स रिलीफ, पेशंट कॅन मेंटेन गुड क्वालिटी ऑफ लाईफ. Correct. So the aim is not to cure but to control and maintain quality of life. So it is something like म्हणजे when we talk at this stage of time and with a newer perspective, we can say that we try to offer a good quality life Yes. than the quantity. Quantity we may not succeed, we Yes. may succeed. So- but as far as possible त्याला एक normal lifestyle च्या close आपण आणण्याचा एक प्रयत्न करू शकतो. So here I will just say that Yeah. if a cancer is diagnosed in the early stage, any solid organ, stage 1, 2, then the aim is to go for cure. की आम्ही खूप अग्रेसिव्हली ट्रीट करतो, हाय डोस किमोथेरपी देतो, रेडिएशन देतो, मॅसिव्ह सर्जरीज कधी कधी होतात खूप, पण द एम इज की पूर्णपणे आपण हा कॅन्सर काढून पेशंटला क्युअर केलं पाहिजे की ही कॅन लिव्ह अ नॉर्मल लाईफ आफ्टरवर्ड. But if it is in advanced stage, then we know that yes, we may not be able to cure this patient. Then we use all our modalities to maintain quality of life. Correct. मला सांगा डॉक्टर की when we at this point of time, what is म्हणजे as you have rightly said की there are some solid organs which require surgical management, but Correct. sometimes you require surgery as well as medical line of Yes. management may be added with radiotherapy. म्हणजे कसं म्हणजे काही वर्गात वात्रट मुलं असतात, म्हणजे काहींना सांगितलं की बघा तुझं परीक्षा, तर देन ते थोडेसे शांत होतात. काहींना थोडंसं ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंट, काहींना म्हणजे कधी पनिशमेंट द्यावी लागतं, काहींना थोडं म्हणजे उठाबशे काढावं लागतं, म्हणजे जे आपली आधीची स्टाईल होती आता ट्रेंड्स आर चेंजिंग, बट इवन देन म्हणजे त्या ह्याला तशा म्हणजे ॲज पर हिज नीड, Correct. म्हणजे यू कॅनॉट बी जनरलाइज, म्हणजे आपण असं करू शकत नाही. म्हणजे ह्याचा एक अतिशय महत्त्वाचा विचारण्याचा प्रश्न ह्याच्यासाठी आहे की पीपल शुड नॉट गेट डिस्करेज की की नाही की आता कॅन्सर झाला माझं संपलं आयुष्य, असं न होता they should be able to understand what are different modalities of management available and what are different aspects. जसं तुम्ही सांगितलं की मला त्या स्टेजमध्ये सर्जरी करून त्याला बरं वाटू शकतो, समजा तर ब्लड आहे तर त्याला वी हॅव टू गिव्ह किमोथेरपी. सो ऑल न्यूअर व्हर्शन्स आर अवेलेबल ॲट दिस पॉईंट ऑफ टाइम. मला सांगा डॉक्टर की डू ऑल पेशंट्स नीड किमोथेरपी जनरली? आता लेट्स अ ट्रिकी क्वेश्चन आहे. So all patients may not need surgery but chemotherapy, Yeah. but most of them do. Yeah. So जसं मी आधी म्हटलं की जर खूप अर्ली स्टेजमध्ये असेल ट्यूमर आणि जर ऑपरेशननी पूर्णपणे ट्यूमर निघू शकला, जर तो पॅथॉलॉजी रिपोर्टमध्ये लो ग्रेड असेल, ॲग्रेसिव्हली वाढणारा नसेल आणि पेशंट जर आपण फॉलोअपमध्ये ठेवू शकलो, तर फक्त सर्जरी हा ऑप्शन असतो की वी डोंट नीड किमोथेरपी. देर आर सम ट्यूमर्स विच वी नो डू नॉट रिस्पॉन्ड टू किमोथेरपी, इन विच केस patient undergoes surgery to remove the tumor. We follow this with radiotherapy. कारण काही ट्यूमर असे आहेत की ओव्हर द इयर्स वी हॅव लर्न की ते किमोथेरपी देऊन सुद्धा काही रिस्पॉन्स येत नाही. पण 80% ऑफ द ट्यूमर्स कॅन्सर्स डू बेनिफिट फ्रॉम किमोथेरपी, अँड even some solid tumors which are there in stage 4 can be cured. So that depends on the type of tumor. Like काही ट्यूमर्स असतात की जर्म सेल ट्यूमर्स म्हणतात. हे ट्यूमर्स किमोथेरपीला अतिशय सेन्सिटिव्ह असतात. हे ट्यूमर्स स्टेज 4 मध्ये असून सुद्धा पेशंट क्युअर होऊ शकतो. आपण सध्याच न्यूजमध्ये ऐकलं असेल काही स्पोर्ट्स स्टार्स आहेत की ज्यांना ट्यूमर झाले होते, कॅन्सर झाले होते. इट वॉज इन ॲडव्हान्स स्टेज, बट दॅट वॉज दिस काइंड ऑफ ट्यूमर की जो किमोथेरपीनी स्टेज 4 मध्ये असूनही पूर्णपणे क्युअर होऊ शकतो. मला सांगा डॉक्टर की वन्स यू स्टार्ट विथ किमोथेरपी, म्हणजे हा नंतर एक दुसरा एक परवलीचा शब्द होतो, सायकल 1, सायकल 2, सायकल 3. व्हॉट यू मीन बाय दिस सायकल्स? एक आणि हाऊ मेनी सायकल्स आर रिकवर? तुमचं जनरल म्हणजे कसं काय ते ॲडजस्टमेंट असतं बाबा कुठल्या ह्याला किती सायकल्स, म्हणजे हाऊ यू जज किंवा त्यांचे म्हणजे व्हॉट आर युअर म्हणजे मार्किंग स्टोन्स फॉर दिस? सो हाऊ मेनी सायकल्स ऑफ किमोथेरपी वी ॲडमिनिस्टर डिपेंड्स अपॉन वन कुठचा कॅन्सर आहे, इन विच स्टेज इट इज प्रेझेंट, अँड व्हॉट इज द पेशंट्स टॉलरन्स. तर जर एखादा कॅन्सर स्टेज 3 मध्ये असेल आणि आपल्याला तो पूर्णपणे क्युअर करायचा असेल, युज्युअल स्टँडर्ड इज अबाउट 6 सायकल्स, पण कधी कधी आम्ही 8 सायकल्स पण देतो, कधी कधी 12 सायकल्स पण दिली जातात.